असतं ना उद्धवजीने, स्टेजवरच सगळी घराणेशाही बसलेली आणि स्टेजच्या समोर सर्वात मोठी घराणेशाही बसलेली 8 फूटची तेजस ठाकरेच्या नावाने, जो खेकळेश्वराला इथे येतो. म्हणून घराणेशाही बद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेला नाही. ज्या उद्धव ठाकरेंनी जेव्हा त्यांना मुख्यमंत्री केलं, कुठल्याही सामान्य शिवसैनिकाला मंत्रिमंडळात नाही घेतलं, मुलाला 2 खाती देऊन टाकली. ज्या वैभव नाईकला जेव्हा डमी फॉर्म भरायचा होता वैभव नाईक, तेव्हा त्यांनी संजय पडतेकडून नाही भरून घेतलं, तेव्हा त्याच्यावर मिसेसचा फॉर्म भरला. जेव्हा संदेश पारकाला सुकृत नगरसेवक कणकवलीमध्ये द्यायचा होता, तेव्हा त्यांनी त्याच्या सामान्य कुठला सहकारी नाही दिला, कन्हैया पारकरचं नाव दिलं. म्हणून घराणेशाहीबद्दल कोणी बोलावं याचा काहीतरी निकष असले पाहिजे. काय लोक त्याच्यावर हसत होते जेव्हा ते घराणेशाहीबद्दल बोलत होते ना, त्यांना घराणेशाहीमध्ये PhD कोणी केली असेल त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब